नमस्कार, मी प्रज्ञा मातोंडकर, सहाय्यक शिक्षिका, मळगाव इंग्लिश स्कूल मळगाव, तालुका सावंतवाडी, जिल्हा सिंधुदुर्ग। प्रेरणा क्रिएशन्स माझी कविता आयोजित जाऊ कवितेच्या गावा या ऑनलाईन भव्य काव्य संमेलनामध्ये मला सहभागी करून घेतल्याबद्दल मी आयोजकांना प्रथमतः धन्यवाद देते आणि मी माझ्या कविता वाचनाला सुरुवात करते। ज्ञानपीठ पारितोषिक विजेते, प्रसिद्ध लेखक, कवी, नाटककार कुसुमाग्रज अर्थात विवा शिरवाडकर यांच्या कवितेचे आज मी वाचन करणार आहे। कवितेचं नाव आहे अनामवीरा। कवीने देशाच्या सीमेवर शत्रूशी लढणाऱ्या, वेळ प्रसंगी प्राणार्पण करून देशाचं रक्षण करणाऱ्या अनामिक सैनिकांना अभिवादन केलेलं आहे अशी कविता आहे। कवितेचं नाव अनामवीरा। अनामवीरा जिथे जाहला तुझा जीवनांत, अनामवीरा जिथे जाहला तुझा जीवनांत, स्तंभ तिथे ना कुणी बांधला पेटली न वात, स्तंभ तिथे ना कुणी बांधला पेटली न वात। धगधगता समराच्या ज्वाला या देशाकाशी, धगधगत्या समराच्या ज्वाला या देशाकाशी, जळा वयास्तव संसारातून उठून या जाशी, जळा वयास्तव संसारातून उठून या जाशी। मूकपणाने तमी लोपती, मूकपणाने तमी लोपती संध्येच्या रेषा, मरणामध्ये विलीन होशी ना भय ना आशा। जनभक्तीचे तुझ्यावरी नच उधाणले भाव, जनभक्तीचे तुझ्यावरी नच उधाणले भाव, रियासतीवर नसे नोंदले कुणी तुझे नाव, रियासतीवर नसे नोंदले कुणी तुझे नाव। जरी न गातील भाट डपावर तुझे यशोगान, जरी न गातील भाट डपावर तुझे यशोगान, सफल जाहले तुझेच हेरे तुझेच बलिदान, सफल जाहले तुझेच हेरे तुझेच बलिदान। काळोखातून विजयाचा ये पहाटचा तारा, काळोखातून विजयाचा ये पहाटचा तारा, प्रणाम माझा पहिला तुझला मृत्युंजय वीरा, प्रणाम माझा पहिला तुझला मृत्युंजय वीरा, मृत्युंजय वीरा। धन्यवाद।